नमस्कार, मी किरण वाबळे KW11 सर्व प्रेक्षकांना आज एक विशेष भागात घेऊन येतोय. पोंदामा परिसरातील श्री योगीराज चांगदेव महाराजांचं जी समाधीस्थळ आहे, या समाधीस्थळाची माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचावी या उद्देशाने आपण या ठिकाणी आलो आहे. येथील जे सचिव आहेत या देवस्थानचे, यांच्याकडून या देवस्थानची माहिती आपण घेतो आहे, ज्यांनी 1400 वर्ष तपस्या करून आजही त्यांची समाधीस्थळ या ठिकाणी आहे. पंढरपूरसारखंच पंढरपूरनंतर या देवस्थानाला जास्तीत जास्त महाराष्ट्रात महत्त्व आहे अशा देवस्थानची आपण आज माहिती घेतोय. गोदावरी काठ असलेलं हे पुंदाम्बा गाव, या पुंदाम्बा गावात जर आपण आलो तर पहिल्यांदा आपल्याला आठवण येते चांगदेव महाराजांची. 1400 वर्ष जे जगले, ज्यांनी आपलं वास्तव या जगात निर्माण केलं आणि 1200 मध्ये त्यांनी या ठिकाणी समाधी घेतली. या समाधीस्थळाला आपण बघतोय. आपण जर बघितलं या ठिकाणी समाधी आहे, येथील विश्वस्त जे आहेत ज्यांचं नाव आहे महेश पंढरीनाथ मरुदकर असं त्यांचं नाव आहे, ते आपल्याला या ठिकाणी या जागेचं महत्त्व, या जागेची माहिती आपल्याला ते देणार आहे. चला तर आपण त्यांना भेटूया. महासाधू योगीराज चांगदेव महाराज जीवनगाथा. या देवस्थानचा मी महेश मरुदगन विश्वस्त सचिव आज या छोट्याशा चांगदेव महाराजांच्या चरित्रामध्ये सर्व भाविक भक्तांचं सर्वप्रथम मी या ठिकाणी स्वागत करतो. योगीराज चांगदेव महाराज परिसराचं जवळपास महाराष्ट्राचं एक आराध्य दैवत आणि एवढा मोठा महासाधू, पण यांच्याविषयीचं जी चरित्र भाग आहे तो बऱ्याच लोकांना अर्धवट माहिती आहे, काही लोकांना पूर्ण माहिती नाही. तर या चॅनलच्या निमित्ताने मी आज भाविकांपुढे चांगदेव महाराजांचं अल्पसं चरित्र मी सांगतो आहे. त्याची सुरुवात अशी की स्वर्गीचा मरुदगन भूलोकी आला, तापी पूर्णा संगमे प्रगट झाला. ही चांगदेव महाराजांच्या आरतीची ही पहिली ओळ आहे. स्वर्गीचा मरुदगन, मरुदगन म्हणजे कोण? इंद्रदरबारामध्ये जे 49 गण होते, गण याचा अर्थ सेवक, इंद्रदरबारामध्ये मरुत, मरुत म्हणजे वारा, वाऱ्यावर नियंत्रण करणारी जी देवता आहे, गण याचा अर्थ सेवक, या सेवकाकडून इंद्रदरबारामध्ये दरबाराच्या ज्या एक मर्यादा असतात त्या मर्यादा पाळण्यामध्ये थोडीशी चुकी झाली आणि इंद्रदेवतेने या मरुदगणाला शाप दिला की तुला मृत्यूलोकावरती जन्म घ्यावा लागेल आणि 4 ब्रह्मा विष्णू महेश आदि माया शक्ती मुक्ताई या अंश अवतार आणि 4 बालकं ज्यावेळेस जन्माला येतील त्यावेळेस तुझा उद्धार होईल, तोपर्यंत तुला तुझं आयुष्य, तुझं जे जीवन आहे तो तुला कंठावं लागेल. अशा स्वरूपाचं ह्या शाप दिल्यानंतर या मरुदगणाने हा दैवी अवतार असल्यामुळे तापी पूर्णा संगम भुसावळजवळ चांगदेव नावाचं एक गावच आहे, त्या गावाजवळ चांगदेव महाराज एका केळीच्या वनामध्ये प्रगट झाले. प्रगट झाल्यानंतर उपजताची ज्ञानी हे वर्म जाणूनी आले लोटांगणी चांगदेव. या उक्तीप्रमाणे चांगदेव महाराजांनी 14 विद्या, 64 कला, षडांगासहित योगाभ्यास या इतर सर्व ज्ञानाच्या वाटा, षडांगासहित योगाभ्यासाच्या बळावरती त्यांनी आपली तपश्चर्या सुरू केली. शतवर्षाची गणना आहे, 100 वर्ष झाले की यमरूपिया हे येऊन तो आपला प्राण हरण करून घेतो आणि माणूस मरतो. पण ह्या 14 विद्या 64 कलांमध्ये आजही आज एवढ्या प्रभावी विद्या आहेत की या जारण मारण उच्चाटन या कलेवरती योगीराज चांगदेव महाराज समाधी लावून बसायचे आणि आपला जो आत्मा आहे तो ब्रह्मांडामध्ये नेऊन ठेवला की तो यम यायचा आणि किंवा मला तो आत्मा मिळायचा नाही, सापडत नव्हता. आणि मग तेवढी वेळ गेली की पुन्हा चांगदेव महाराजांना 100 वर्ष आयुष्य प्राप्त व्हायचं आणि असं करता करता 1400 वर्ष काळांनाच काळाला कळीकाळाला चकवा या चांगदेव महाराजांनी दिला. पुढं या 1400 वर्षाच्या काळामध्ये चांगदेव महाराज फिरत फिरत अनेक ठिकाणी चांगदेव महाराजांनी तपश्चर्या केलेली आहे. त्यापैकी एक श्री क्षेत्र पुंतांबा या ठिकाणी समाधीला बसलेले असताना शके 1212 मध्ये ज्ञानेश्वर माऊलींचं नेवासे येथे ज्ञानेश्वरीचं लिखाण चालू असताना काही भक्त या ठिकाणी आले किंवा असे 4 बालकं आहेत, खूप सत्पुरुष आहेत,
आणि नामदेवरायांच्या गाथ्याप्रमाणे सुद्धा असं एक वर्णन आलेलं आहे की ही चारी भावंडं ज्यावेळेस शुद्धीपत्रासाठी पैठणला गेली तर ती या ठिकाणी चांगदेव महाराजांच्या या भूमीमध्ये कुठंतरी मुक्कामी थांबली होती. चांगदेव महाराजांचं अजून एक वैशिष्ट्य असं की ते समाधीला बसल्या असल्यानंतर मेलेली माणसांची जी प्रेत आहेत ती इथं आणून टाकली जायची. त्याला एक रक्षक त्यांच्या घरचा नातेवाईक बसायचा आणि ज्यावेळेस चांगदेव महाराज समाधीतून उठायचे, समाधीतून उठल्यानंतर एक ठराविक काळ आला की ते मंत्र म्हणले की ती मेलेली माणसं जिवंत व्हायची आणि ते आपल्या आपल्या घरी जायची. हा एक चांगदेव महाराजांचा या ठिकाणी महिमा होता. मग त्या मुक्ताईनी सांगितलं की या ठिकाणी अशी माणसं जर मेलीच नाही तर कसं होईल. म्हणजे आजही 2021 जर माणसंच जर मेले नाही तर तो निसर्ग म्हणजे यांनी ह्या योग्यांनी सगळं आपल्या हातामध्ये घेतलं आहे असं नाही. काही माणसं उपजेते नाशे, नाशिले ते पुनरपि दिसे, त्याप्रमाणे जसं झाडाला पान येतं त्याचं फुलामध्ये रूपांतर होतं, त्याचं नंतर निर्माल्य होतं, तसं माणूस जन्माला येतो, म्हातारा होतो आणि तो मरण पावतो. तर हा सगळा काळ याने हातात घेतलेला आहे तर याला कुठंतरी थांबवावं लागेल. म्हणून त्या मुक्ताईने त्या मेलेल्या जे मृतदेह होते त्यांच्यावरती संजीवन मंत्राचा प्रयोग केला, ती माणसं उठून गेली. मुक्ताई ही चारी भावंडं पैठणला शुद्धीपत्रासाठी गेली आणि काही दिवसांनी चांगदेव महाराज समाधीवरती जागे झाले आणि त्यांच्या लक्षात आलं की असे अशीच कुणीतरी चार बालकं आहेत, अवतारी आहेत. आणि मग त्यांची एक द्विधा अवस्था या ठिकाणी तयार झाली. ती अशी झाली की मी एवढा मोठा 1400 वर्षाचा योगी आहे आणि अशी कोण चार चमत्कारी बालकं आहेत की माझी जी विद्या आहे ती एवढ्या छोट्या बालकांना ती तयार झालेली. पुन्हा त्यांनी ध्यानधारणा लावली आणि ह्या 1464 कलामध्ये अजून एक अशी विद्या आहे की ज्योतिषविद्या. ह्या ज्योतिषविद्येच्या बळावरती त्यांच्या लक्षात आलं की मी असा असा मरुद्गण होतो आणि मला आता माझा जो उद्धाराचा काळ आहे, मला जो इंद्रदेवतेने जो शाप दिलेला आहे त्या शापातून मुक्त होण्याचा हा काळ आहे आणि ह्या चारी बालकांकडून कदाचित माझी शापमुक्ती होऊन मला या ठिकाणी पुढच्या जीवनप्रवासासाठी ही संधी असेल. पण ह्या द्विधा अवस्थेमध्ये चांगदेव महाराजांनी ठरवलं की आपण एक त्यांना पत्र लिहून पाठवू. पत्र त्या काळामध्ये जो कागद होता त्या कागदावरती चांगदेव महाराज लिहायला बसतात, विचार करतात की मी 1400 वर्षाचा योगी आहे, छोटी छोटी बालकं आहेत, मग यांना आशीर्वाद लिहू की नमस्कार लिहू. नमस्कार लिहावा तर मी 1400 वर्षाचा आहे, आशीर्वाद लिहावा तर कर्तृत्व यांचं जास्त आहे. मग त्या चांगदेव महाराजांनी तो कागद, कोरा कागद, स्वच्छ कागद त्याची घडी घालून आपल्या शिष्याबरोबर पाठवून त्या काळात असणारं जे साधन आहे घोड्यावरती बसून तो शिष्य आळंदीला गेला आणि आळंदीला माऊलींच्या जवळ तो कागद दिला आणि चांगदेव महाराज जे आहेत त्या चांगदेव महाराजांनी हा कागद आपल्यासाठी पाठवला आहे. आणि अतिशय आदिमाया शक्ती असलेली आदिशक्ती मुक्ताई ही मुक्ताई विस्मयाने त्यांना म्हणली की अरे हा एवढा मोठा योगी आहे, हा कोरा राहिला. आता लोक अवहेलनेनी म्हणतात कोरा राहिला, त्याचा अर्थ असा आहे की तो अधिकार फक्त मुक्ताईचा होता. कोरा राहिला याचा अर्थ स्वच्छ आहे. हा 1400 वर्ष राहिला पण हा स्वच्छ आहे. कागदावर आजही विज्ञानाने एवढी प्रगती केली पण जर लिहायचं असेल तर कागद कोराच घ्यावा लागतो हे चांगदेव महाराजांनी 700 वर्षापूर्वी सांगितलं. तसं मुक्ताईने मग सांगितलं, दादा या कोऱ्या योग्याला तू स्वच्छ अक्षराचा संस्कार कर आणि मग स्वस्ती स्त्रीवटेशू जो लपोनी जगदा भासू दावी मजग्रासू प्रगटला करी. या चांगदेव 65 फक्त 65 ओव्यांमध्ये माऊलींनी लिखाण करून स्वतःच्या अक्षराने चांगदेव महाराजांना एक त्या पत्राला उत्तर दिलं. ते पत्र चांगदेव महाराज त्या पत्राची पूजन करून तरी पण असलेल्या द्विधा अवस्थेमध्ये योगिराज चांगदेव महाराज या ठिकाणाहून श्री क्षेत्र पुंतांब्यावरून वाघावरती बसून हातामध्ये सर्पाचा चाबूक, विंचवाचा लगाम या स्वरूपामध्ये आकाशमार्गाने चांगदेव महाराज आपल्या 60,000 शिष्यासह तिथे ते जातात. आणि चांगदेव महाराजांनी ज्यावेळेस ते आळंदीला जातात त्यावेळेस माऊलींनी पाहिलं की एवढा मोठा योगी वाघावर बसून येतो आहे, मग आपल्याजवळ तर काही नाही. सकाळची कोवळी ऊन खात बसलेली ती भावंडं त्यांनी असा भिंतीला हात लावला. चल ग बाई म्हणे, आता हे फार मोठी योगी आले आहेत, यांना आपल्याला सामोरं जायचं आहे. आणि मग चालविली जड भिंती हरली चांगयाची भांती, मोक्ष मार्गीचा सांगती ज्ञानोबा माझा, असं वर्णन नाथांनी एका अभंगामध्ये केलेलं आहे. आणि मोक्ष मार्गीचा सांगती म्हणजे
यानंतर चांगदेव महाराजांनी जे त्यांच्या असणाऱ्या 14 विद्या 64 कला षडांगासहित योगाभ्यास हठयोग जारण मारण उच्चाटन ह्या सर्व कला आपल्या व्याघ्राच्या सहवासासहित त्यांना त्या अर्पण केल्या. चांगदेव महाराज त्या ठिकाणी साष्टांग लोटांगण त्या ठिकाणी घालतात आणि आदिशक्ती मुक्ताई त्यांना म्हणजे एक 14 वर्षाची मुलगी 1400 वर्षाच्या योग्याला उपदेश देते. आणि त्या आळंदीमध्ये विश्रांतीवन नावाचा एक परिसर आहे, त्या परिसराच्या ठिकाणी आजही ज्ञानेश्वर महाराज संस्थांनी तिथं एक छान स्मृतिस्थळ त्या ठिकाणी बांधलेलं आहे. आणि त्या याच्या उपदेशाच्या ज्या ओव्या आहेत, नाही सुखदुःख, नाही पुण्य, नाही धर्म कर्म कर्म संकल्पना, नाही ना बंधन, नाही म्हणे वटेश्वरा ब्रह्मापायी सहज सिद्ध बोले मुक्ताई. सिद्ध असलेली आदिमाया शक्ती मुक्ताई सहज बोलून गेली आणि तो उपदेश चांगदेव महाराजांनी धारण केला. आणि त्यानंतर शके 1218 महाशिवरात्रीला चांगदेव महाराज या ठिकाणी समाधीस्थ होतात. या सगळ्या वर्णनानंतर समाधी घेतल्यानंतर एक चांगदेव महाराजांना समाधी अवस्थेमध्ये जे स्वतः योगी तापी पूर्णांग संगमावर जे प्रगट होतात त्यांना अंतर्ज्ञानाने ज्योतिषाच्या बळावरती एक थोडासा पश्चातापाचा एक हे झाला की मी एवढा मोठं 1400 वर्षाचा काळ मी सगळा योग साधना आठयोग याच्यामध्ये घालवला, पण ज्या भावंडांनी मला उपदेश केला, ज्या भावंडांनी मला शिष्यत्व मला पत्करलं, त्यांची मला किंवा त्यांनी निर्माण केलेल्या वारकरी संप्रदायाची मला कुठंतरी काहीतरी सेवा करायची राहिलेली. आणि मग चांगदेव महाराज या ठिकाणी पुनर्जन्म मागतात आणि नगर तालुक्यामध्ये नारायणडोह नावाचं एक गाव आहे, त्या नारायणडोह गावामध्ये मुधोजीपंत कुलकर्णी आणि यांची पत्नी रुक्मिणी माता हे अतिशय सात्विक ब्राह्मणाचं एक कुटुंब आहे. तर त्या रुक्मिणी मातेने पुंसवन नावाचं एक व्रत केलं होतं. या व्रताचा आजही प्रभाव असा आहे, जवळपास ह्या पुंसवन नावाच्या व्रताचे 100 नियम आहेत जर ते व्रत करायचं असेल. आणि त्या पुंसवन व्रताचा प्रभाव असा आहे, त्याची ताकद इतकी आहे की तुम्हाला इच्छापुत्र प्राप्त होतं. तुम्हाला जर विद्वान पाहिजे असेल, हुशार पाहिजे असेल, तेजस्वी पाहिजे असेल, सुंदर पाहिजे असेल, शक्तिशाली पाहिजे असेल, अजानबाहू पाहिजे असेल, तर तो इच्छापुत्र जसा पाहिजे तसा मुलगा तुम्हाला होऊ शकतो. आणि त्या रुक्मिणी मातेच्या त्या आचरणावरती त्या व्रतावरती चांगदेव महाराज त्या ठिकाणी प्रसन्न झाले आणि त्या रुक्मिणी मातेच्या गर्भामध्ये चांगदेव महाराज प्रवेश करतात. आणि दुसरा जो त्यांचा अवतार आहे चांगदेव महाराज, तो नारायण डोहला नागपंचमीच्या दिवशी चांगदेव महाराज त्या ठिकाणी जन्म घेतात. आणि तो जो अवतार आहे तो अवतार त्यांचा सांसारिक होता, प्रापंचिक होता. पुढे चांगदेव महाराज तिथून मग पंढरपूरची वारी माऊलीची वारी त्या ठिकाणी सुरू करतात. आणि नंतर त्यांचा जो पुढं वंशवृक्ष वाढला, मग तेच चांगदेव महाराज या ठिकाणी काही दिवसांनी पुंतांब्याला आले. पुंतांब्याला त्यांचा जो वृद्धापकाळ आहे आणि नंतर एक अवतारी पुरुष असल्यामुळे त्यांनी त्यांचा जो शेवटचा देह आहे तो देह या ठिकाणी महाशिवरात्रीलाच तो इथं अर्पण केला. आणि आता सध्या माझी विश्वस्त म्हणून मरुद्गण म्हणून या कुटुंबामध्ये माझी सध्या 19वी पिढी या ठिकाणी कार्यरत आहे. आता या ठिकाणी चांगदेव महाराजांच्या हा जो दुसरा अवतार आहे, या दुसऱ्या अवतारामध्ये चांगदेव महाराज अनेक वेळा पंढरपूरला जायचे, दर वारी करायचे. आणि वृद्धापकाळामध्ये एक अशी अवस्था तयार झाली की चांगदेव महाराज एका पंढरपूरच्या वाळवंटामध्ये अतिशय दुःखद अंतकरणाने बसलेले असताना त्यांनी पांडुरंगाची करुणा वाकली की देवा माझा आता वृद्धापकाळ जवळ आला आहे, माझा शेवट जवळ आला आहे, पण मला तुझी भेटीची आस आहे, तर मी काय करावं म्हणजे तुम्हाला भेटशील. तर त्या ठिकाणी साक्षात विठ्ठल चांगदेव महाराजांना दर्शन देतात आणि सांगतात की दर आषाढी एकादशीला भक्त माझ्याकडे येतात. आषाढीला सगळ्या महाराष्ट्राला माहिती की आषाढी एकादशी म्हणलं की पंढरपूर, पण दर आषाढ वद्य एकादशीला ज्याला आपल्या भाषेत धाकट्या एकादशीला विठ्ठल साक्षात पांडुरंग या ठिकाणी चांगदेव महाराजांना भेट द्यायला अंश रूपाने भेट द्यायला येतात. म्हणून त्यापासून या ठिकाणी चांगदेव महाराजांची यात्रा आषाढ वद्य एकादशीला एक मोठी यात्रा या ठिकाणी भरते. त्याबरोबरच परिसरातलं फार मोठं दैवत असलेले
ऋषीपंची मी म्हणून आता काही दिवसांनी आहे इथं, तर एक परिसरातलं एक फार मोठं ऋषी 1400 वर्षाचा योगी म्हणजे जे एक ऋषी झाले, मग या ऋषींच्या दर्शनासाठी एक महिलांची म्हणजे कुठेही भरत नाही एवढी महिलांची ऋषीपंचमीला या ठिकाणी यात्रा असते. धन्यवाद.